नमस्कार. आज आपण कधीही न पाहिलेल्या पद्धतीने बटाट्याची सुकी भाजी बनवूया. ही टिफिनसाठी किंवा ताटात साईड डिश म्हणून बनवू शकता. ही बटाट्याची सुकी भाजी स्पायसी आहे, त्यामुळे खायला खूप टेस्टी लागते. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बटाटे उकडून त्यांची साले काढून घेतली आहेत. बटाट्याच्या थोड्या मोठ्या आकारात फोडी करूया. सर्व बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता खलबत्त्यात एक मोठा चमचा धने, एक छोटा चमचा जिरे कुटून घेऊया. ह्या भाजीसाठी धने व जिरे असेच कुटून घालावे. त्यातच 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 इंच आल्याचे तुकडे, कोथिंबीरीच्या काड्या कुटून घेऊया. ह्या भाजीसाठी वाटण कुटूनच घालतात, त्यामुळे भाजीची चव भारी लागते, सुवास छान येतो. अशा पद्धतीने जाडसर कुटून घेतले आहे. आता सुके मसाले घालूया. काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, हळद पाव छोटा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, पाव कप पाणी मिक्स करूया. बटाटा भाजीसाठी मसाला तयार आहे. आता कढईत 4 मोठे चमचे मोहरीचे तेल गरम करूया. गरम तेलात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा. तुम्ही जे तेल नेहमी वापरत असाल ते घेतले तरीही चालेल. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग 2 चिमूट, लाल सुक्या मिरच्या 5. आता वाटलेला मसाला घालूया. चवीनुसार मीठ. मसाला व्यवस्थित परतून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मसाला परतल्यावर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालूया. 2 मिनिटे परतून घेऊया. बटाटे मसाल्यात छान परतले आहे. शेवटी स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर जास्त घालावी, त्यामुळे भाजी चवीला खूप छान होते. लिंबाचा रस. वेगळ्या पद्धतीने बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. ही बटाट्याची भाजी इतकी टेस्टी व स्पायसी झाली आहे की बघूनच तोंडाला पाणी येईल. तुम्हाला आवडत असेल तर ही अशीच स्नॅक्ससारखी चमच्याने खाऊ शकता. ही बटाट्याची सुकी भाजी पुरी, चपाती, पराठा किंवा वरण भाताबरोबर खाऊ शकता. तयार आहे बटाट्याची स्पायसी सुकी भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.